अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री शिवलीलामृत अध्याय 13. श्री शिवलीलामृत 13व्या अध्यायामध्ये शिवपार्वती यांचा विवाह सुंदररित्या वर्णन केलेला आहे. तसेच तारकासुराचा वध, दक्षसंहार याबद्दलही माहिती दिलेली आहे. 13व्या अध्यायाच्या पठन किंवा श्रवण केल्याने त्या व्यक्तीस शिवविष्णू भक्तीची प्राप्ती होते. वाईट प्रवृत्तींचा, नकारात्मकतेचा नाश होतो. श्री शिवलीलामृत अध्याय 13. दक्षसंहार, त्रिपुरसंहार, शिवपार्वती विवाह, तारकासुराचा वध, दक्षसंहार. श्री गणेशाय नमः. जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा रूपद्याब्ज मिलिंद स्मरारी गजास्य जनक प्रसिद्ध चरणारविंद नमू त्याचे. स्कंदपुराणी सूत शौनकादिकांप्रती सांगत त्रेतायुगी अद्भुत कथा ऐकवर्तली. दक्ष प्रजापती पवित्र आरंभिता झाला महासत्र. निंदोनी स्वामी त्रिनेत्र सर्व निर्जर बोलाविले. जगदात्मा सदाशिव जयासी वंदिती पद्मचर माधव आमनाय आणि वासव स्तविते ज्यासी सर्वदा. शिवमहिमा नेनोनी अद्भुत दिवस निशी दक्ष निंदित. नरमुंडमाळा अपवित्र बहुत गळा घालित कैसाहा. करी ओले गज चर्म प्रावरण न कंटाळे दुर्गंधीने मन. भिक्षा मागे नरक पाल घेऊन वसे स्मशानी सर्वदा. चिताभस्म अंगी चर्चिले विखार ठाई ठाई वेष्टिले. भ्रष्ट तितुके अंगीकारिले सवे पाळे भूतांचे. अभद्र तितुके अंगीकारिले यासी कोण म्हणते भले. ज्यासी जे योग्य नाही बोलिले ते दिले येणे सर्वस्वे. यासी देव म्हणे कोण क्रोधे संतप्त अनुदीन. तृतीय नेत्री प्रयाग्न वाटे त्रिभुवन जाळील. मस्तकी वाट वाहे सदा पाणी नाचत जाऊन निज कीर्तिनी. भक्त देखिता नयने बैसे देवोनी अवघेची. दैत्यांसी देवोनी आवर येण्याची माजविले अपार. न कळे यासी लहान थोर वाहन ढोर तयाचे. शिवनिंदा करावया कारण एकदा दक्ष गेला कैलासा लागून. शिवे नाही दिदले अद्भुतथान तेने दुःख शोभला. ऐसा दक्ष शिवासी निंदी यज्ञी न पूजी विभाग नेली. पुरली आयुष्याची अवधी तरीच हे बुद्धी उपजली. शिवभजन न करी जो पतित त्यावरी विघ्ने नडती असंख्यात. याग जप तप दान व्यर्थ उमानाथ नावडे जया. जेने निंदिला शिवदयाळ परम निर्दय जो दुर्जन खळ. मनुष्या माझी तो चांडाळ त्याचा विटाळ न व्हावा. असो दक्ष कन्या दाक्षायणी कैलासी वाट पाहे भवानी. म्हणे याग मांडिला पितृसदनी मज बोलावून ये का. अपर्णा म्हणे त्रिनेत्रा मी जाईन पित्याच्या सत्रा. तेने सर्व कन्या पंचवक्त्रा सन्मानेसी बोलाविल्या. मज विसरला काय म्हणून तरी मी तेथवरी जाईन. यावरी बोले भाललोचन मृडानी प्रती ते धवा. म्हणे मृगलोचने ऐक गौरी पद्मजनन केस हे होदरी. लावण्य मृत सरिते अवधारी कदाही तेथे न जावे. तव पिता निंदक कुटील मम द्वेषी दुर्जन खळ. तू जाताची तत्काळ अपमानिल शुभमानने. ज्याच्या अंतरी नाही प्रीती त्याचे वदन पाहावे कल्पांती. ऐसे त्र्यंबक बोले अंबिके प्रती तो नारद तेथे पातला. म्हणे पितृसदना जावया लागून न पाहावा कदाही मान. मग नंदीवरी आरूढ दाक्षायणी चालली. सवे घेतले भूतगण मनोवेग पातली दक्ष सदन. तव मंडप शोभायमान ऋषी सुरवरी भारलाचे. आपुल्याला पूजस्थानी देव बसविले सन्माने करुणी. एक सदाशिव वेगळा करुणी पूजिले ऋषी सुरवर. जैसा उडुग्नत मिरवे अत्रसूत तैसा दक्ष मध्ये विराजित. शिवद्वेषी परम अभक्त कुंडी टाकीत अवदाने. भवानी जवळी आली ते वेळी देखोनी सुरवर आनंदले. परी दक्षाचे धुरे डोळे भरले कन्येकडे न पाहेची. नंदीवरनी उतरोनी पित्या समीप आली भवानी. दक्ष मुख मोरडोनी घाली ग्रंथी भ्रूमंडळा. जगन्माता गुणानिधान न्याहाळूनी पाहे पितृवदन. मने धुरे भरले नयन मनोनी न पाहे मजकडे. सकळ भगिनीचा सन्मान बहुत दाक्षायणी तेव्हा देखत. जननीकडे विलोकित तेही न पाहे ती येते. मनात दक्ष भावित ईस कोण बोलाविले येथ.
कन्या आणि जामात दृष्टी मज नावडती. आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी. तिचा अपमान देखोनी भ्याली सकळ सुरवर. म्हणे ती दक्ष बोलला यथार्थ, हे ब्रह्मांड जाईल निमिषांत. अपमान देखोनी उमा तेथ क्रोधे संतप्त जाहली. प्रलय वीज पृथ्वीवरी पडत तैसी उडी घातली कुंडात. उर्वी मंडळ डळमळत होय कंपित भोगींद्र. वैकुंठ कैलास डळमळी कमल भवांडी हाक वाजली. कृतांत कापे चळचळी म्हणे बुडाली सृष्टी आता. हाक देऊनी शिवगण गेले शिवापाशी धावून. सांगती सर्व वर्तमान जे जे जाहले दक्षगृही. ऐकता क्षोभला उमाकांत जेवी महाप्रलयीचा कृत्तांत. हाक देऊनी अद्भुत जटा आपटीत आवेशे. तो अकस्मात वीरभद्र प्रकटला तेथे प्रलय रुद्र. वाटे प्रलयाग्नी आणि द्वादश मित्र एकत्र होऊनी प्रकटले. वाटे त्याची या तेजात चंद्र सूर्य बुचकळ्या देत. आकाश असे आसुडत सडा होत नक्षत्रांचा. कुंभिनी बुडाली देख चतुर्दश लोकी गाजली हाक. दक्षगृही बलाहक रक्तवर्षाव करीतसे. अवचित उकलली क्षिती दिवसा दिवा भीती उभाती. दक्ष अंगीची सर्व शक्ती निघून गेली ते दवा. इकडे वीरभद्र शिवस्तवन करोनी निधाला क्रोधायमान. 21 पद्मे दळ घेऊन मनोवेगे धाविन्नला. 60 कोटी गण घेऊन मागून धाविन्नला अपर्णा जीवन. पुढे शिवपुत्र धावून ख्याती केली दक्ष यागी. वारणा चक्र असंभाव्य त्यावरी एकला लोटे कंठीरव. की विनायके घेतली धाव अपार ही पाहोनी. आला देखोनी वीरभद्र पळो लागले देव समग्र. अवदाने सांडोनी सत्वर ऋत्विज पळो तेतवनिया. आकांतला त्रिलोक प्रलय काळीचा पावक. दुमदुमीला ब्रह्मांड गोळक शक्रादी देव कापती. एक मळमूत्र बहे विसर्जित धोत्रे गळाली नेनतिच्छिती. कुकुट रूपे रोहिणी पती पळता झाला ते दवा. शिखी होनिया शिखी पळता झाला एकाएकी. यमा आपुले स्वरूप झाकी बकवेश घेऊनिया. नैऋत्यपती होय हाक शशक होय रसनायक. कपोत होनिया अर्क पळता झाला ते धवा. कीर होनी रुद्रारी पळता भय वाटे अंतरी. नाना पक्षी रूपे झडकरी नवग्रह पळाले. विंध्यावरी वीज पडत दक्षावरी तेवी अकस्मात. महावीर शिवसूत वीरभद्र पातला. षड्बाहू वीर देदीप्यमान असिलता खेटक धनुष्यबाण. त्रिशूळ डमरू शोभायमान सायुध ऐसा प्रकटला. पुषाचे पाडिले दात भगदेवाचे नेत्र फोडित. खांड मिशा उपडित ऋत्विजांच्या तेजवा. चरणी धरून आपटिले बहुतांचे चरण मोडिले. कितिकांचे प्राण गेले वीरभद्र देखता. मागुनी पातळ शंकर तेने दक्ष पृतना मारिली सत्वर. कृपमंडप समग्र विध्वंसुनी जाळीला. देखोनिया विरूपाक्ष भयभीत झाला दक्ष. पद्मज आणि सहस्राक्ष पूर्वीच तेथुनी पळाले. वीरभद्र म्हणे शतमूर्ख दक्षा त्वा निंदिले तेचे विरूपाक्षा. तुझ लावीना आता शिक्षा शिवद्वेषिया पाहे पा. विद्युतप्राय अतिलता तीव्र ऊर्ध्व हस्ते महावीर. छेदित झाला दक्ष शिर प्रलय थोर जाहला. दक्ष शिर गगनी उसळले वीरभद्रे पायांतळी रगडलिये. मग उभा धावा पाशी ते वेळे देव पातले चौकडोने. सकळ सुरांसहित कमळासन करीत उमावल्लभाचे स्तवन. म्हणे वृषभध्वजा कृपा करून दक्षा लागी उठवी. संतोषोनी कर्पूर गौर म्हणे आनोनी लावा दक्षाचे शिर. परितेनेदी वीरभद्र पायांतळी रगडले. म्हणे शिवद्वेषी दुराचार त्याचा करीना ऐसा संहार. जो शिवनाम न घे अपवित्र जिव्हा छेदीन तयाची. जो न करी शिवार्चन त्याचे हस्तचरण छेदीन. जो न पाहे शिवस्थान त्याचे नयन फोडीन मी. विष्णू थोर शिव लहान हर विशेष विष्णू सान. ऐसे म्हणे जो खळ दुर्जन संहारीन तयाते. सर्वथा नेदिमी दक्ष शिर काय करतील विधी हरिहर. मग मेष शिर सत्वर दक्षा लागी लाविले. सजीव करोनिया दक्ष तीर्थाटना गेला विरूपाक्ष. 12 वर्षे निरपेक्ष सेवितवने उपवने. महास्मशान जे आनंदवन तेथे शंकर राहिला येऊन. मग सहस्त्र वर्षे संपूर्ण तपासनी बैसला.
पुढे हिमाचळाचे उदरी अवतरले त्रिपुर सुंदरी. शिव आराधना नित्य करी हिमाचळी सर्वदा. हिमनगाची स्त्री मेनका, तीस पुत्र झाला मैनाक पर्वत देखा. पार्वती कन्या जगदंबिका आदि माया अवतरली. ब्रह्मांड मंडपा माझारी, जिची प्रतिमा नाही दुरी. कळा जन्मा वृत्तारी, त्यासी दुर्जय करवैना. तिचे स्वरूप पहावया, येती सूर भूसर मिळोनिया. जिचे स्वरूप वर्णावया, सहस्त्रवदन शक्ती नव्हे. मृगमीन कल्हार खंजन, कुरवंडी करावे नेत्रांवरून. अष्टनायिकांचे सौंदर्य पूर्ण, चरणांगुष्ठीन तुळे तिच्या. आकर्ण नेत्र निर्मळ मुखाब्ज, देखोनी लज्जित होय द्विजराज. कंठीरव देखोनी जिचा माज, मुखन दावी मनुष्या. परम सुकुमार घनश्याम वर्णी, ओतिली इंद्रनिळी गाळुनी. दंत तेज पडता मेदिनी, पाषाण महामनी पै होती. आदिमाया प्रणव रूपिणी, ते झाली हिमनगनंदिनी. अनंत शक्तीची स्वामिनी, वेदपुराणी वंद्यजे. कोट्यानुकोटी मीन केतन, सांडणी करावी नखांवरून. अंगीचा सुवास संपूर्ण, ब्रह्मांड फोडुनी वरी जाय. ब्रह्मानी देव मुळी उनी, गर्भी पाळी बाळे तिनी. बोलता प्रकाश पडे सदनी, निरावर्णी कोमलांगी. सहज बोलला क्षिती वाटे, रत्नाशी विखुरती. पदमुद्रा जेथे उमटती, कमळे उठती दिव्य तेथे. त्या सुवासासी वेदोनी वसंत, भोवता गडबडा लोळत. केवळ कनकलता अद्भुत, कैलासाहूनी उतरली. नंदी सहित त्रिपुरारी, येऊनी हिमाचळी तपकरी. शिवदर्शन झड करी, हिमनग येता जाहला. घालून या लोटांगण, करीत तेव्हा बहुत स्तवन. यावरी पार्वती येऊन, करीत भजन शिवाचे. 60 सहस्त्र लावण्य खानी, सवे सखिया जैशा पद्मिनी. तयासहित गजास्य जननी, सेवा करी शिवाची. द्वारी सुरभी पुत्र रक्षण, ध्यानस्थ सदा पंचवदन. लाविल पंचदश लोचन, सदा निमग्न स्वरूपी. तारकासुराचे पुत्र तिघे जण, तारकाक्ष विद्युम्नाली कमललोचन. तीही घोर तप आचरून, उमारमन अर्चिला. सहस्रदळ कमळे करून, त्रिवर्ग पूजिती त्रिनयन. सहस्रात एक न्यून, कमळ झाले एकदा. तिघेही काढून नेत्र कमळे, शिवार्चन करीती झाले. मागुती एक न्यून आले, मग स्वशिर कमळे अर्पिली. प्रसन्न होऊन त्रिनेत्र, तिघे उठविले तारकपुत्र. तिघांशी दिदले अपेक्षित वर, झाले अनिवार्य त्रिभुवनी. तिघांशी चतुर्मुख प्रसन्न होऊन, त्रिपुरे दिदली अंतरिक्ष गमनी. दिव्य सहस्त्र वर्षे पाहता शोधोनी, निमिषार्धे एक होती. इतक्यात जो धनुर्धर, मारिले लक्ष साधुनी शर. त्रिपुरांसहित संहार, तुमचा करील निर्धारे. यावरी त्या तिघाजणी, त्रिभुवन त्रासिले बळे करुनी. देव पळविले स्वस्थानाहुनी, पिडिली धरणी बहुपापे. मग देव ऋषी सकळ मिळून, वैकुंठपतीच गेले शरण. गरुडध्वज सर्वांस घेऊन, शिवापाशी पातला. करिता अद्भुत स्तवन, परम संतोषला पंचवदन. म्हणे मी झालो प्रसन्न, मागा वरदान अपेक्षित. म्हणती त्रिपुरे पिडिली बहुत, देव ऋषी झाले पदच्युत. शिव म्हणे पाहिजे रथ, त्रिपुर मर्दना कारणे. तव देव बोलती समस्त, आम्ही सजोनी देतो दिव्य रथ. मग कुंभिनी स्यंदन होत, चक्रे निश्चित शशी मित्र. मंदरगिरी अक्ष होत, स्तंभ झाले चारी पुरुषार्थ. चारी वेद तुरंग बळीवंत, मूर्तिमंत पै झाले. सारथी विधी होत सत्वर, लाविले शास्त्रांचे वाग्दोर. पुराणे तटबंध साचार, उपपुराणे खेळे बहु. कनकाद्री धनुष्य थोर, धनुर्जा होत भोगींद्र. वैकुंठीचा सुकुमार, झाला शर तेजस्वी. रथी चढता उमानाथ, रसातळी चालीला रथ. कोणासी न उपडे निश्चित, मग नंदी काढित शृंगाने. मग सेंगाने एक चरण, दुजा नंदीवरी ठेवून. अपार युद्ध करून, त्रिपुर दळे संहारिली. होता युद्धाचे घनचक्र, वीरभद्रे संहारिली असुर. परी अमृतकुंडे समग्र, दैत्यांकडे असती पै. अमृत शिंपिता अमित, सजीव होती सवेची दैत्य. शिवे मेघास्त्र घालून समस्त, अमृतकुंडे उडविली. अंतराळी त्रिपुरे भ्रमती, लक्ष साधी मृडानिपती. दिव्य सहस्त्र वर्षे झाली, एच रीती नलविती पाती कदापि. अंगी लोटला घर्मपूर, ते हे भीमरथी गंगाथोर. नेत्रीचे जलबिंदू पडता अपार, रुद्राक्ष ते जाहले. दैत्य स्त्रिया पतिव्रता थोर, तेने असुरासी जय अपार. मग बौद्ध रूपे श्रीकरधर, दैत्य स्त्रियांत प्रवेशिला.
वेदबाह्य अपवित्र प्रकट केले चार्वाक शस्त्र. पतिव्रता धर्म मोडोनी समग्र व्यभिचार करविली. तेने दैत्यास झाले अकल्याण तव इकडे शिवे लक्ष साधून. धनुष्य योजिला विष्णुबाण पाशुपतास्त्र स्थापुनी. उगवले सहस्त्र मार्तंड तैसे अस्त्रा चालिले प्रचंड. की उभारिला कालदंड सहारा वयास विश्वाते. की प्रलयाग्नीची शिखा सबळ की कृतांताची जीवाते जाळ. की ते प्रळय मेघांतील मुख्य चपला निवडिली. की सप्तकोटी मंत्र तेज पाही एकवटले त्या अस्त्रा ठाई. देव दैत्य भयभत हृदयी मनती कल्पांत मांडिला. ज्ञान सहित जोपनी मंत्र सोडून दिदले दिव्यास्त्र. नवखंड धरणी आणि अंबर तडाडले ते काळी. सहस्र विजा कडकडती तैसी धावी नली अस्त्रशक्ती. भय व्यापिला सरितापती अंग टाकू पाहती दिग्गज. देवविमाने पळविती गिरिकंदरी असुर दळती. एक मूर्छना येऊन पडती उठती ना मागुते. त्या अस्त्रेने लागता क्षण त्रिपुरे टाकीती जाळून. त्यात तृतीय नेत्रीचा प्रलयाग्न साह्य झाला तयाते. तिन्ही ग्रामसेनेसहित त्रिपुरे भस्म झाली तेथ. देव शिवस्तवन करीत चरण धरिते सप्रेमे. त्यावरी त्रिपुरपीत तारकासुर त्रेने प्रलय मांडिला थोर. देव पाहाविले समग्र चंद्र सूर्य धरुनी नेले. भागीरथी आदि गंगा पवित्र धरुनी नेत तारकासुर. देवांगना समग्र दासी करोनी ठेविल्या. ब्रह्मा विष्णू शचीवर करीते एकांती विचार. म्हणती शिव उमा करावी एकत्र होईल पुत्र षण्मुख. त्याचे हस्ते मरेल तारकासुर मग बोलावनी पंचशर. म्हणती तेव्हा जाओनी सत्वर शिव पार्वती ऐक्य करी. हिमाचळी तप करी व्योमकेश मन्मथा तू भुलवी तयास. मग रती सहित कुसुमेश शिवाजवळी पातला. पार्वतीच्या स्वरूपात रती तेव्हा प्रवेशत. वसंते वन समस्त शृंगारिले ते धवा. शिवाच्या मानसी सतेज प्रवेशला शफरी ध्वज. पाखरे करीती बहु गजबज शिव ध्यान विक्षेपिती. ते पक्षी हाकावय नंदिकेश्वर गेला होत तेव्हा दूर. तो पार्वती होऊन कामातूर पाठीसी उभी मन्मथाच्या. शिवे उघडिले नयन तो पुढे देखिला मीनकेतन. म्हणे माझ्या तपासी केले विघ्न मग भाललोचन उघडिला. निघाला प्रलय वेश्वानर भस्म केला कुसुमशर. फाल्गुन पौर्णिमा साचार काम जाळीला ते दिनी. शिवदूत भूतगण महाशब्दे हाक देऊन स्मरगृह शब्द उच्चारून नाना परी उपहासिती. शिवाची आज्ञा तैपासून फाल्गुन मासी हुताशनी करून. जो हे व्रत न पाळी पूर्ण अवदसा जाना त्या बाधी. ऐसा संहारुनी पंचशर विचार करुनी पंचवक्त्र. तात्काळ उठवणी कर्पूर गौर गेला कैलास सदनासी. रती शोक करी बहुत मग समाधान करी निर्जरनाथ. म्हणे कृष्ण अवतारी तुझा कांत रुक्मिणी उदरी अवतरेल. कमलासने कन्येसी भोगिता कंदर्पास शाप दिदला होता. की शिवदृष्टीने तत्वता भस्म होसील कामातू. असो इकडे हिमनग कुमारी शिवप्राप्ती लागी तप करी. सप्त ऋषी प्रार्थिती त्रिपुरारी वरी कन्या हिमनगाची. पार्वती तप करी जेवणी शिव तेथे गेला वटुवेश धरोनी. गायनाच्या छंदे करुणी पुसे भवानी प्रती तेव्हा. कासय तप करीसी एथ एरी म्हणे जो कैलासनाथ. पती व्हावा एतदर्थ आचरे तप येथे मी. बटू बोले ते अवसरी तू तव हिमनग राजकुमारी. शंकर केवळ भिकारी महाक्रोधी दारुण. ओले गज चर्म प्रावरण शार्दूल चर्म नेसला सर्पभूषण. वसविले महाश्मशान भूतगण सभोवते. तरी विष्णू विलासी सगुण त्यासी वरी तू एक वचन. तुझ योग्य पंचवदन वर नव्हे सर्वथा. ऐकता क्षोभली जगन्माता म्हणे शिवनिंदका होय परता. वदन न दाखवी मागुता परमखळा द्वेषिया. शिवनंदक जो दुराचार त्याचा विटाळ न व्हावा साचार. तुझ शिक्षा करीन निर्धार विप्र म्हणून राहिले. देखोनी दुर्गेचा निर्धार स्वरूप प्रकट करी कर्पूर गौर. पार्वतीने करुणी जय जयकार चरण दृढ धरियेले. शिव म्हणे ते समयी प्रसन्न झालो मागलवलाही. अंबिका म्हणे ठाव देई अर्धांगी तुझ्या जगदात्म्या. अवश्य म्हणून त्रिपुरारी कैलासाची गेला ते अवसरी. पितृसदना झाडकरी गेली ते धवा जगदंबा. मग सप्तऋषी ते वेळे शिवे हिमाचळा पाठविले. हिमनगे ते आदरे पूजिले षोडशोपचारे करुनिया.
अरुंधतीने येऊन भवानी पाहिले अवलोकून. म्हणे शिव आणि भवानी पूर्ण जोडा होय निर्धारे. मन्मथ संवत्सर चैत्रमासी लग्न नेमिले शुद्ध अष्टमीसी. निश्चय करुणी सप्तऋषी स्वस्थानासी पातले. कधी होईल शिवगौरी लग्न इच्छिते ब्रह्मेंद्राद्री सहस्त्रनयन. तारकासुराचा तो प्राण शिवपुत्र घेईल कधी. इकडे नंदीस पाठवून ते वेळे सर्व देव शिवे बोलाविले. घेऊन त्रिदशांचे पाळे पाकशासन पातला. इंदिरेसहित इंदिरावर सावित्रीसहित चतुर्वक्त्र. 88 सहस्त्र ऋषीश्वर शिष्यांसहित निघाले. सिद्धचरण गुह्यक पितृगण मरुद्गण वसु अष्टक. 11 रुद्र 12 रक्षनायक पातला. आपुलाल्या वाहनी बैसून लोकपाल निघाले संपूर्ण. नवग्रह अष्टनायिका आदी करून किन्नर गंधर्व सर्वही. एवं सर्वांसहित शंकर हिमाचलासी आला सत्वर. नगेंद्र येऊनी समोर पूजोनी नेत सकळांते. 10 योजने मंडप उभविला ज्याचे तेज अमुप. सुवर्ण सदरीने दैदिप्य जानवशाशी दिधली. शिवस्वरूप पाहता समस्त वराडी होत विस्मित. एक म्हणती वृद्ध बहुत पुराण पुरुष अनादी. हा आहे केवळ निर्गुण नवरी स्वरूपे अतिसगुण. असो देवक प्रतिष्ठा करून मूळ आला हिमाद्री. आद्यंत अवघे साहित्य कमलोद्भव स्वय करीत. नवविधी अष्टमहासिद्धी राबत न्यून तेथे नसे काही. असो नवरा मिरवीत नेला आपुल्या मंडपात. मधुपकार्दी पूजाविधी समस्त हिमाचळ करीतसे. लग्न घटिका आली जवळी तवते शृंगार सरोवर मराळी. बाहेर आणली हिमनग बाळी उभी केली पटाआड. लग्न घटिका पाहे दिनपती मंगळाष्टके म्हणे बृहस्पती. ओम पुण्याह निश्चिती कमलासन म्हणत असे. असो यथाविधी संपूर्ण दोघात झाले पाणीग्रहण. होमासे करीती प्रदक्षिण शिवशक्ती ते धवा. इतुके याज्ञिक झाले सर्वही परिनोवरी कोणी देखली नाही. प्रदक्षिणा करिता ते समयी पदनख देखिले विधीने. कामे व्यापिले सूर्यजामात पटापटा वीर्यबिंदू पडत. 60 सहस्त्र वालखिल्ले तेथ जन्मले क्षण न लागता. अन्याय देखुनी थोर मदनांतक कोपला अनिवार. ब्रह्म याचे 5वे शिर छेदून टाकिले ते दवा. झाला एकची हाहाकार त्यावरी वैकुंठीचा सुकुमार. समाधान करी अपार चतुर्वक्त्र नाम त्यापासूनी. असे यथाविधी सोहळे 4 दिवस संपूर्ण जाहले. सकळ देव गौरविले वस्त्रालंकारे हिमनगे. सभे पार्वती घेऊन कैलासा आला शूलपाणी. यावरी सर्व देव मिळवून प्रार्थित झाले विश्वनाथा. कुंडली विश्वाची उत्पत्ती मन्मथ उठवी उमापती. मग तो मीन ध्वज पुढती अनंग करोनी जीवविला. अंधक पुत्र तारकासूर तेने पळविले देव समग्र. शिवासी होईल कधी पुत्र देव समग्र वांछिती. 4 युगे पर्यंत शिवा उमा एकांती रमत. परिणव हे वीर्यपात नव्हे सूत याकरिता. तो तारकासुरे केला आकांत स्वर्ग जाळीले समस्त. देवललना धरुणी नेत दासी बहुत पैकैल्या. देव शिवासी शरण जाती तवती दोघे एकांती रमती. देव ऋषी बाहेर तिष्ठती प्रवेश कोणा नव्हेची. मग अग्नी आत पाठविला अतीत वेश देणे धरिला. जो तृतीय नेत्री शिवाच्या राहिला देवी पाठविला मित्र म्हणूनी. हाक फोडून भिक्षा मागत शिव पार्वतीचा आज्ञापीत. माझे वीरे धरून अद्भुत देई अति ताते. मग अमोघ वीरे धरून अग्निस देत अंबिका आणून. सांडिले जेथे वीरे जाण रेतकूप झाला तो. तोची पारा परमचंचळ न धरवे कोणा हाती ते जाळ. असो कृशानूने वीर तात्काळ प्राशन केले ते धवा. अग्नी झाला गरोदर परमलज्जित हिंडे कांतार. तो साही कृत्तिका परमसुंदर ऋषी पत्न्या देखिल्या. त्या गंगेत स्नान करून तापत बैसल्या साही जणी. तव अग्नीने गर्भ काढून पोटात घातला साहींच्या. साही जणी झाल्या गर्भिणी परम आश्चर्य करीती मनी. मग लज्जेने गर्भ काढून साही जणींनी त्यागिला. साहींचे रक्त एक झाले दिव्य शरीर तात्काळ घडले. 6 मुखे हस्त शोभले 12 सरळ तेजस्वी. कार्तिक मासी कृतिका योगी कुमार जन्मला महायोगी. मयूरवाहन भस्म अंगी उपासित शिवाते. शिवे निज पुत्र जाणूनी नेऊनी लाविला अपर्णास्तनी.
सप्तवर्षे मृडानी लालन पालन करी त्याचे. देवांशी सांगे वैश्वानर, शिवासी झाला स्कंदपुत्र. ऐकता देव समग्र, तारकावरी चालिले. सेना जयाची 72 अक्षोहिणी, त्याचे नगर वेडिती सुधा पाणी. पृतने सहित ते क्षणी, तारकासूर बाहेर निघे. इंद्रे स्वामी कार्तिका पासी जाऊन, सेनापितत्व दिदले संपूर्ण. दिव्य रथी बैसवून, अभिषेकीला कुमार. इकडे तारकासूर सुधा पाणी, युद्ध करीती झोट धरिणी. देव त्रासिले दैत्यांनी, आले पळोनी कुमाराकडे. स्कंदा पुढे कर जोडून, देव करीती अपार स्तवन. रक्षी तारकापासून, शिवनंदन तोषला. देवांचा कृत्तांत जाणून सकळ, कुमारे धरिले रूप विशाळ. तो तारकासूर धाविन्नला प्रबळ, शिवकुमार लक्षुनी. 33 कोटी सुरवर, उभे स्वामीचे पाठीभार. तारका अंगी बळ अपार, दशसहस्त्र कुंजराचे. तारकासूर अनिवार, वर्षे सायंकाच संभार. स्वामीचे पाठीस सूर, पती सत्वर जाऊनी. लक्षुनीय पाक शासन, तारक शक्ती दिधली सोडून. प्रलय चपळेच मागे टाकून, मनोवेगे चालिली. भयभीत शक्र होऊन, करी हरी स्मरण कर जोडून. म्हणे हे इंदिरा मानस रंजन, निवारी येऊनी शक्ती हे. ब्रह्मानंदा विश्वव्यापका, दशावतार चरित्र चालका. मधुमूर नरकांतका, निवारी प्रळय शक्ती हे. वैकुंठहुनी योग माया, हरीने धाडिली लवलाया. तिने ते शक्ती परतोनी, एकीकडे पाडिली. यावरी तारके बाणांचे पूर, स्वामीवरी सोडिले अपार. मुख पसरवणी शिवकुमार, तितुकी गिळता जाहला. नाना शस्त्रे अस्त्रशक्ती, तारके सोडिल्या अविवार गती. तितुक्या गिळिल्या सहज स्थिती, शास्त्र संख्यावदान. कल्पांत रुद्रा समान, भयानक दिसे मयूरवाहन. तारके ब्रह्मास्त्र दिदिले सोडून, तेही गिळे अवळीरे. जितुके शस्त्र मंत्र निर्वाण, तितुके प्रेरितसे चहूकडून. प्रळय काळासम शिवनंदन, गिळी क्षण न लागता. मग निशस्त्र तारकासूर, स्कंदनाहुनी उतरला सत्वर. स्वामीवरी धावे अनिवार, सौदामिनी सारखा. ऐसे देखुनी षडानन, कृतांता ऐसी हाक देऊन. रथाखाली उतरून मल्लयुद्ध आरंभिले. सप्तदिनपर्यंत युद्ध झाले परम अद्भुत. तारकासूर अत्यंत जर्जर केला आपटोनी. पायी धरुनी अवलीला, चक्राकार भोवंडीला. मग धरणीवरी आपटीला, चूर्ण झाला मृद्घटवत. निघून गेला प्राण, दंदुभी वाजवी सचिरमन. पुष्पे वर्षिती सुरगण, कर जोडून स्तुती करीती. मारिला जेव्हा तारकासूर, तेव्हा 7 वर्षांचा शिवकुमार. मग सेनापतित्व समग्र, इंद्रे त्यासी दिदले. तारकासुरांचे नगर, इंद्रे लुटिले समग्र. देवस्त्रिया सोडविल्या सत्वर, सर्व देव मुक्त झाले. लागला तेव्हा जय वाद्यांचा घोष, कुमार गेला वाराणसीस. नवुनी शिवमृडानीस, सुख अपार दिधले. मग झाले मौजी बंधन, सर्व तीर्थेकरी षडानन. मग कपाटी बैसला जाऊन, अनुष्ठान करी सुखे. षडाननास भवानी म्हणत, ब्रह्मचर्य केले आजपर्यंत. आता स्त्री करुणी यथार्थ, गृहस्थाश्रम करी की. षडानन म्हणे अंबे प्रती, सांग स्त्रिया कैशा असती. म्या देखिला नाही निश्चिती, कैसी आकृती सांगे मज. अपन्ना म्हणे सुकुमारा, मज सारिक्या स्त्रिया सर्वत्र. ऐकता हासे आले कुमारा, काय उत्तरा बोलत. तुझ सारिक्या स्त्रिया जरी, तुझ समान मज निर्धारी. तुझ्या वचनाशी मातृषी, अंतर पडोने दिमी. ऐसे कुमार बोलोन, महाकपाटात जाय पडोन. मग ते जगन्माता आपण, धरू धाविन्नली तयाते. नाटोपे कुमार ते क्षणी, अंबा दुःखे पडे धरिणी. जे त्रिभुवनपतीची राणी, वेदपुराणी वंदजे. अरे तू कुमारा दावी वदना, आला माझ्या स्तनासी पाना. कोणासी पाजू षडानना, निजवदना दाखवी. घेई तुझे दूध लोणी, मनोनी कुमार व मी ते क्षणी. बोले तेव्हा शापवाणी, क्रोधे करुनी कुमार तो. माझे दर्शना जी स्त्री येईल, ती सप्तजन्म विधवा होईल. स्वामी दर्शना पुरुष येईल, कार्तिक मासी कृत्तिका योगी. तो सप्तजन्म सौभाग्य होईल, धनाढ्य वेद पारंग. अनामिक हो अथवा मातंग, दर्शने लाभ समानची. स्वामी सऋषी विनविती समस्त, भवानी तुझ लागी तळमळत. भेटून येई त्वरित, वाराणसीसी जाऊनी.
मग स्वामी आनंदवना जाऊनी आनंदविली शिवभवानी. उभयंताचे समाधान करोनी मागुती गेला पूर्वस्थळा. स्कंद पुराणी कथासूत शौनकादिकां प्रती सांगत. एकता विघ्ने समस्त क्षण मात्रे दग्ध होती. अपर्णा हृदयाब्ज मिलिंदा श्रीधर वरदा ब्रह्मानंदा. पूर्ण ब्रह्मा अनादि सिद्धा आनंद कंदा जगद्गुरु. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड त्रयोदशाध्याय गोडा हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु.